हे आपण बघूया कुरिअरने काय आलंय ते बघूया. दिल पण मदत करते. दिल पण तू त्याच्या आतमधला घे आणि दिलला कोका दे. खोलायच्या अगोदर सांगू शकता काय ह्याच्यात काय गिफ्ट आहे मम्मीसाठी. अजून एक खोका त्याच्यात. बापरे लय जड आहे. खाली हे बघ दिल आहे त्याच्यामध्ये. दिलला ये दिल याच्यात ये जा याच्यात ये. हे बघ ते बघ घे ना. हे बघ, बंद होतं दिल. हे बघ जा जा ती बघ मारुडी तिला खोका पाहिजे फक्त. असं बंद होणार. दिलला काढतो नाही आता. चला तर ती बघ खेळायला लागली. दिलला खोका आता भरपूर दिवसांनी भेटलाय. असं बंद पाहिजे दिलला माझ्या. बंद कर बंद कर नको बंद कर. एक बंद कर. कुठली चल हा खोला तर आपली दिल तर एन्जॉय करायला लागली गिफ्ट. बसली ती त्याच्यामध्ये. आता तिला पॅक केलं तरी हरकत नाही. बस चला आता त्याच्यात काय बघूया. हे बघूया काय आहे. कव्हर वरून तर दिसलंच. हे जे काय आम्ही प्रोडक्ट मागवतो त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये भेटेलच. काय काय आलंय मम्मीला हे मस्त काढ. एक काचीचं झाकण 2 3 आणि 4. हे खाली कोका पण जरा साईडला ठेवूया. मला असं पाहिजे होतं काचीचं ना म्हणजे दिसायला आतमध्ये काय बनतंय ते. तवा पॅन पिजनचा पिंक कलर मागवला मम्मीसाठी कारण बाकी जरा कॉमन कलर झाले असं ना. ब्लू होता आपल्याकडे. फ्राय पॅन तवा छोटी कढई आणि छोटी कढई. पिजन नॉनस्टिक कुकवेअर छान आहेत ना मी. हा एकत्र आहे ते एकच होते. म्हणजे कॉम्बो 3 in 1 पॅक आहे. झाला तुझा नवीन सेट परत. भांडी लागतातच ना. आता नवीन भांडीमध्ये तर आपल्याला गोड करावं लागेल काहीतरी. मग आता काय गोड करत गोड ना. गोड काहीतरी करूया. चला एकदा क्लोजअप लुक बघून घ्या. उघडतो झाकण मम्मी. तुम्हाला वैसे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये देतो. पहिलं नवीन आलेलं भांड आहे ना चांगलं साबण लावून चांगलं स्वच्छ धुवून काढायचं. कलर बघ कसा आहे पिंक. नमस्ते. हे टोपात मी दूध गरम करून घेतला होता. फुल क्रीम दूध होता 1 लिटर. ते पहिल्या टोपात घेतला होता गरम करायला. तर आता मी कढईत मध्ये ओतलाय ते दूध. गॅस चालू आहे ना. हा गॅस चालू आहे. चांगला दूध बॉईल झालेला आहे. पहिले दूध कडलेलंच आहे. ह्याच्यामध्ये आता 1 वाटी साखर टाकते. आपल्याला जेवढा गोड पाहिजे असेल ना तेवढं हिशोबाने आपण टाकायचं. आता ही आपली साखर चांगली विरघळली पाहिजे तोपर्यंत आपण आहे ना इकडे काजूची बदामाची पेस्ट करून घेऊया. हे आपले 15 काजू आणि 10 बदाम असे घेतलेले आहे. ह्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता मी त्याच्यामध्ये आहे ना थोडं पाणी टाकते बघा कारण पेस्ट आपल्याला गरगरीत व्हायला पाहिजे. दूध आपला चांगला उबाललाय बघा. साखर पण चांगली विरघळली आहे. आता त्याच्यामध्ये आपली ही पेस्ट टाकायची आहे. काजू बदाम वाटलेली ही पेस्ट टाकूया. नवीन कढईमध्ये नवीन डिश. गोड ते पण. गोड काहीतरी बनवायलाच लागतो ना. आता भांड्यामध्ये थोडं दूध टाकते. ताईची स्टाईल. ही ताईची स्टाईल आहे. पेस्ट आपली मस्त ढवळून घ्यायची आणि दुधाच्या जवळच राहायचं. आपण ढवळत राहायचं आहे कारण ते आपल्याला थोडं आहे ना आटवायचं आहे म्हणजे घट्ट करायचं आहे. आता याला चांगली उकळी यायला देते. उकळी यायला पाहिजे. आता ती आपण पेस्ट टाकली ना काजू बदामची ती शिजायला पाहिजे ना त्याच्यामध्ये. आता ही 5 मिनिटं चांगली उकळी यायला देते कारण ते काजू बदाम त्याच्यामध्ये शिजायला पाहिजे. ते शिजले तर ती घट्ट होणार ना अजून. आता आपलं दूध बघा काढलाय. 2 मिनिटं झाली. अजून 3 मिनिटं जरा शिजायचं आहे. 5 मिनिटं शिजायची आहेत ना. आता तोपर्यंत आपण ही कस्टर्ड पावडर बघा 2 चमचे घेतली आहे. ही 2 चमचे कस्टर्ड पावडर आहे. ती आपल्याला हे नाही याची बाहेरच अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे दुधामध्ये.
हे कस्टर्ड पावडरचा आहे ना बॉक्स येतो, आम्ही बॉक्स आणलेला आहे छोटासा. ती बघा अशी पेस्ट बनवा. आता तुम्ही म्हणाली 2 चमचा कस्टर्ड पावडर कशाला, तर ते आपल्याला हे दूध आहे ना गाढा बनवण्यासाठी, म्हणजे घट्ट बनवण्यासाठी. ते कस्टर्ड पावडर आपला व्हॅनिला फ्लेवर आहे. हा व्हॅनिला फ्लेवर. मग त्याला फ्लेवर सुद्धा एक चव वेगळी येणार ना हा मिल्कला. कलर पण छान येईल. दूध आपला मस्त 5 मिनिटं उकळलंय, म्हणजे काजू आणि बदामाची पेस्ट आहे ना चांगली शिजली आहे. आता त्याच्यामध्ये ही कस्टर्ड पावडर अशी ढवलून टाकायची आहे. आता गाळ त्याचा खाली बसतो, गाळ खाली बसला ना मग परत मग दूध टाकायला लागतो. कस्टर्ड पावडर आपली टाकले. आता आपल्याला हे 2-3 मिनिटं आहे ना ढवळत राहायचंय, म्हणजे ते पूर्ण आपलं घट्ट होईल. हे बघा असा गाढा होतो. आता तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल ना तर 2 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा. पण कस्टर्ड पावडर ते खूप चांगली असते ना, त्याला फ्लेवर असतात वेगवेगळं असतं, वेगवेगळं त्याच्यामध्ये साहित्य असतो. आता आपली मस्त घट्ट झाली आहे, गाडी पण झाली आहे. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय. आता गॅस बंद करून ना जरा 1 मिनिट मी ढवलत राहते. ठीक झाली एकदम ना. हा एकदम मस्त आहे, घट्ट झाली. थंड झाल्यावर अजून घट्ट होईल ना. अशी आपली मी थंड करून घेते, कारण का माहितीये सर लगेच उतरल्या गॅसवरून लगेच फ्रीज मध्ये नाही ठेवायची, कारण भरपूर कडकडीत असते ना. म्हणून थोडी पंख्याखाली आणून थंड करायची, म्हणजे साधी थोडी थंड करायची आणि आपल्या डब्यात ओतून फ्रीज मध्ये ठेवायची आहे. अशी ढवलत राहायचं. का माहितीये, नाही तर वरती मलाई पकडते. हे ढवलत नाही राहिला ना ते वरती मलाई पकडत राहते. मलाई पकडते. एकदम चांगली घट्ट झाली बघ. आता मस्त घट्ट झाली. आता तेवढी घट्ट आहे, मग 2 तासानंतर फ्रीज मधून काढल्यावर किती घट्ट होईल. मी डब्यात ओतते. आपला मिल्कशेक आहे ना असा टाकून आपण डबा फ्रीज मध्ये ठेवायचा आहे. 2 तास फ्रीज मध्ये ठेवायचं आणि 2 तासांनी काढायचं. आता इथे आपले 2 तास झालेत. आता आपण फ्रीज करूया आणि ते आपण बाहेर काढूया. हे बघा ह्याला 2 तास झालेत बरोबर. वरती मलाई सुटले, पण बाहेर काढून बघूया आता. खोल आता. काय घट्ट झालंय ना. हा वरती रबडी आली पूर्ण. तर डबल जरा त्याला. अरे वा, त्याला पियाला एक वेगळीच मजा येईल. चला आता सर्व करूया. याला बोलतात मिल्कशेक. मिल्कशेक एकदम घरगुती हेल्दी मिल्कशेक. ग्लास रेडी आहे. इथे बघा आम्ही बाहेरून 10-10 रुपयेवाले असे 2 आईस्क्रीम आणलेत. त्याच्यावरती टाकायला सर्व करा. चांगला दिसेल ना. फिनिशिंग एकदम भारी वाटेल ना. वरती ठेवायचं फक्त आपल्याला. वा वा. नाही अर्ध्या ह्याच्यावरती. क्या बात आहे. खाली नाही जायला पाहिजे लगेच. चला कोण येते लवकर सांगा कमेंट मध्ये. जे पहिले 2 कमेंट करतील ते येतील इकडे खायला. आता झालं रेडी. रेडी नाही झालं. नाही. अरे वा. बदाम. अजून काय पाहिजे सांग. पिस्ता. बदाम पिस्ता टाकून मिल्कशेक आपले ते बाहेर भेटतात मग स्ट्रीट साईड असे रस्त्यावर किंवा हॉटेल रेस्टॉरंट मध्ये बसतं एकदम भारी स्टाईल. भारी मध्ये तसेच वाटतात. एकदम भारी वाटतात. रेसिपी डिश एकदम रेडी आणि काय भारी वाटायची. का असं कढईमध्ये बनवलेली. नवीन कढईमध्ये बनवलेली नवीन रेसिपी मम्मी. काय भारी वाटते. दिसायलाच भारी वाटते. नवीन कढई कशी आहे. हा आणि रेसिपी कशी ते पण सांगा. आता आपण टेस्ट करूया. इथे बघा आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर आता तिथे एकदम ते बघून तुम्हाला नाही वाटत. बघा इकडूनच हे बघा खाली पण आलं बघा. मला बघून नाही वाटत आहे. कोणते तरी आपले फायनान्स आपण स्ट्रीट स्टाईल बाहेर पण आपण कधी कधी असंच खायला जातो सर्व. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. कोणाला पहिलं पाहिजे सांगा. माझ्या अगोदर कोणाला पाहिजे. कोणाला सुटलंय. पहिला पप्पूचे सुटलाय. वा एकदम भारी लागते मम्मी. ते आईस्क्रीम पण जेव्हा मिक्स होतंय ना गारगार अजून मस्त जबरदस्त लागतंय. म्हणजे लय भारी मिल्कशेक झालंय. ताईन बघितलं ताईच्या तोंडाला पाणी सुटेल. एक तर ते आपला मिल्कशेक आपण बाहेर ठेवलं तेव्हा ते घट्ट होतं. फ्रीज मध्ये ठेवल्यामध्ये अजून घट्ट झालं. आणि तुम्हाला स्वीटनेस सांगू एवढी साखर टाकायची जास्त साखर टाकू नका. ते जास्त ओव्हर स्वीट व्हायचं. हे एकदम व्यवस्थित स्वीट झालंय. आणि अजून एक खास बात, जर तुम्ही आईस्क्रीम बाहेर आणू शकता किंवा घरी बनवू शकता तर याच्यात आईस्क्रीम नक्कीच टाका. कारण ते एकदम फालुदा आपण कसं खातो आईस्क्रीम मिक्स करून
आपण फ्रूट सलाड कसं खातो तसंच झालंय हे. आपण ग्रेव्ही तर बनवलीच आहे ड्रायफ्रूटची, त्यामुळे ते मिल्क घट्ट झालंय. पण त्या वरतून पण तुम्ही सर्व करताना पण काजू बदाम पिस्ता असे वरतून टाका, कारण जेव्हा बाईट मध्ये बघा एक एक पीस हा बाहेर पडायला लागला. बाहेर पडायला लागला. आता असा एक पीस पण जेव्हा ह्या चमच्यात येतोय ना एकदम भारी वाटतंय, एकदम म्हणजे एकदम भारी. एक ग्लास तुम्हाला घ्या आणि बाकीचं आहे ते कोणाला देऊ पार्सल बोला. रेसिपी एकदम एकदम छान झाली, एकदम झकास. म्हणजे काय म्हणू याला, कोल्ड मध्ये गरमीमध्ये पण तुम्ही पिऊ शकता, थंडीमध्ये पण पिऊ शकता, पावसाळ्यात तुम्ही पण पिऊ शकता. कारण आपलं मिल्कशेक रेसिपी पण मिल्कशेक न वाटा असं वाटतं मी काहीतरी वेगळीच आईस्क्रीम रिलेटेड काहीतरी रेसिपी खातो. एकदम छान झाली, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा आणि नक्कीच शेअर करा.